भारतातील बहुतेक लोक सहसा घराबाहेरच शूज किंवा चपला काढतात, कारण बाहेर घातलेल्या चपला घरात आणू दिल्या जात नाहीत. अशा परिस्थितीत लोक घराबाहेरच आपली चप्पल काढतात. काही घरांमध्ये ते शू रॅकवर ठेवलेले असतात, परंतु बहुतेक लोक त्यांना खालीच बाजूला करून ठेवतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी घराबाहेर पडताच हेच पायात घालतात आणि पुढे निघतात. दुसऱ्या दिवशी रात्री बाहेर ठेवलेल्या शूज आणि चप्पलमध्ये काही किडे वगैरे आरामात आपला पाय ठेवू शकतात. शूज घाण असतील तर आपण साफसफाई किंवा धूळ काढतो, अन्यथा ते न बघता तसेच पायात घालतो. मात्र तसं करणं कधी कधी भलतंच महागात पडू शकतं, विशेषतः पावसाळ्यात, कारण शूज आपल्या पायाचा ओलावा शोषून घेतात. याचा परिणाम असा होतो की अनेक प्रकारचे कीटक त्या सुगंधाने आकर्षित होतात आणि त्याच्याकडे खेचले जातात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय, जो पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. या व्यक्तीनं आपल्या चपलांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय, ज्यामध्ये बुटाच्या आतून एक साप डोकावताना दिसतो. हा साप खूप मोठा होता आणि तो बुटात जाऊन बसला होता. तो आकारानं मोठा असल्यानं त्याचं अर्ध शरीर बुटाच्या बाहेर होतं, पण जर तो नीट गुंडाळी करून आत बसला असता तर तो दिसलाही नसता. अशा स्थितीत पाऊल आत ठेवताच सापानं या व्यक्तीचा चावा घेतला असता आणि त्यानंतर मोठी दुर्घटना घडू शकली असती. त्यामुळे पावसाळ्यात अनेक प्रकारचे कीटक, साप, विंचू बाहेर पडतात. त्यांना राहण्यासाठी शूजपेक्षा योग्य जागा मिळत नाही. पायांच्या ओलाव्यामुळे त्यांना तिथे उबदारपणा जाणवतो आणि ओलावाही मिळतो. त्यामुळे ते शूजमध्ये लपणं पसंत करतात, ज्यामुळं सध्या असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. पावसाळ्यात आपल्या चपला नीट काळजीपूर्वक वापरणं किती गरजेचे हे या व्हिडिओनी दाखवून दिलंय.